नमस्कार, डेली होम कुकिंग फूड मध्ये आपलं स्वागत आहे। नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी आम्ही पाव किलो चिकन आणलेले आहे। साधी सोपी एक रेसिपी बनवायला सुरुवात करूया। तर हे चिकन जे आहे ना, जरा बारीक बारीक पीसेस करून स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे। या ताटामध्ये हा 1 चमचा आलं लसूण मिरचीची पेस्ट आहे, ती आपल्याला या चिकनला लावून घ्यायची आहे आणि हे चवीनुसार जरासं मीठ लावायचं। हा अर्धा लिंबू आपण जरा पिळून घ्यायचा। अर्धा लिंबू पिळून घेतला ना, आपण हे चिकन जरा कालवून घेऊया चांगल्या प्रकारे। लिंबू चांगल्या प्रकारे पिळून घेतलेला आहे, चवीनुसार मीठ टाकलंय, आलं लसूण मिरचीची पेस्ट टाकली आहे आणि हे आपल्याला मॅरिनेट करायचंय। बघा, सुके मसाले अजून टाकलेले नाही आहेत, सुके मसाले आपण नंतर टाकायचे। याच्यात फक्त आलं लसूण मिरचीची पेस्ट, मीठ, लिंबू एवढंच ऍड करायचं आहे। 15 मिनिटांसाठी हे आपण जरा तसंच ठेवूया झाकून। या ठिकाणी आम्ही पॅन गरम करत ठेवलेला आहे। 1 चमचा तेल ऍड करायचं। तर चक्री फूल, तमालपत्र आणि दालचिनी, लवंग आणि काळी मिरी ऍड करा। तेलामध्ये हे चांगल्या प्रकारे असं जरा परतून घ्या। छान प्रकारे आपल्याला हे परतून घ्यायचं आहे आणि मग त्याच्यात कांदा सुद्धा टाका। चला, हे चांगलं असं आम्ही परतून घेत आहोत। मध्यम आकाराचा आम्ही कांदा चिरून घेतला होता। म्हणजे काय, पाव किलो चिकनसाठी 1 कांदा मध्यम आकाराचा वापरायचा, बारीक कटिंग केलेला, आणि तेलामध्ये चांगला असा परतून घ्यायचा। आणि मग थोडासा आपण हळद टाकायची आहे। पाव चमचा हळद ऍड करा। तर 1 चमचा मालवणी मसाला ऍड करा। दुसरा 1 चमचा लाल मिरची पावडर ऍड करायची आहे आणि मग परतून घ्यायचं। हा कांदा चांगला मसाल्यामध्ये परतून घ्यायचा आहे आपल्याला। आणि हे जरासं धना पावडर आहे, धना पावडर, ते सुद्धा चांगलं असं परतून घ्यायचं आहे। मसाले चांगले या कांद्यामध्ये परतून झालेले आहेत। मग यामध्ये आपण हे मॅरिनेट करून ठेवलेलं चिकन जे आहे ना, ते ऍड करायचं आहे। आलं लसूण मिरची लावून आम्ही चांगल्या प्रकारे 15 मिनिटांसाठी ठेवलं होतं आणि चमच्याने चांगलं असं परतून घ्यायचं। सर्व चिकनच्या पीसेसला हा मसाला लागला पाहिजे, अशा प्रकारे आपल्याला हे ढवळायचं आहे। चिकनचे पीसेस चांगल्या प्रकारे पॅन मध्ये ढवळून झालेले आहेत, परतून झालेले आहेत। आपण यावर चिकन शिजण्यासाठी 10 मिनिटांसाठी झाकण ठेवूया। 10 मिनिटं झालेली आहेत, आपण झाकण बाजूला करूया। वाव, खूपच सुंदर हे चिकन शिजलेलं आहे। यामध्ये आम्ही या वाटीमध्ये आहे ना टोमॅटो प्युरी बनवून घेतली आहे, मिक्सरला लावून ती ऍड करूया। एक मध्यम आकाराचा टोमॅटो आम्ही वापरला आणि मग थोडंसं पाणी ऍड करा। चला, आणि मग नंतर हे जरा ढवळून घेऊया। गॅस लो टू मीडियम ठेवायचा। टोमॅटो प्युरी टाकल्यानंतर अजून खूप चांगली अशी टेस्ट येते। अजून थोडंसं अर्धा पेला पाणी ऍड करा। टोमॅटो जो आहे ना, तो चांगल्या प्रकारे या चिकनच्या पीसेस मध्ये चव देईल। 5 मिनिटांसाठी हे झाकण ठेवूया। आपल्याला मी सांगू इच्छितो, 5 मिनिटं झालेली आहेत। आपण हे झाकण उघडून पाहूया। वाव, खूपच सुंदर हे चिकन तयार झालेलं आहे। यामध्ये आपल्याला जरा वरसून कोथिंबीर शिवरायची आहे। कोथिंबीर शिवरून झाल्यावर पुन्हा एकदा जरा परतून घ्यायचं। कोथिंबीर जरा वरसून शिवरली ना, या चिकनच्या वरती खूपच चांगली अशी झणझणीत चव येते। आणि चवीनुसार जर आपल्याला मी सांगू इच्छितो, थोडं मसाला तुम्ही कमी जास्त करू शकता। चला, तर मग हे तयार झालंय चांगल्या प्रकारे। एका डिश मध्ये काढून घेऊया। बघा, किती सुंदर दिसत आहे ना, वाफाळलेलं असं पावसात खाण्याकरिता बनवलेलं हे चिकन आपण 2 मिनिटात घरच्या घरी बनवू शकता। ही चिकनची सोपी रेसिपी आपण सुद्धा घरी बनवू शकता। आलं लसूण मिरचीची पेस्ट, 1 कांदा, 1 टोमॅटो एवढंच वापरून ही चिकनची रेसिपी खूप सुंदर बनते। आणि गरजेनुसार मसाले। ही रेसिपी जर आपल्याला आवडली असेल तर आपण या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला पण प्रेस करा।